नमस्कार दोस्तांनो, बघा सकाळ धरणं तुम्हाला सांगतो, निवांत झोपलूया. काय करायचं, रात्री रात्रभर प्रवास झालाय म्हणून तुम्हाला सांगतो. इथं निवांत झोपलो होतो, आजी पण झोपली होती. आजी आजी नाही झोपली, आजी मोबाईलच बघत बसली त्या. आजी ते आमचंच व्हिडिओ बघते ती. आमच्या लग्नाची स्टोरी पूनम नतावा नव्हती का सांगितली, ती स्टोरी बघत आजी उशीरच्यानं बसली त्या. तो का ती चालू जाय, अजून मोबाईल बघायचा आहे. इकडं बापू मोना झोपली ती, अनुजा घरात झोपली आहे. पूनम तुम्हाला सांगतो, पूनम पण आताच उठली आहे. कसा झाला या अवतार बघा, हिला बघा कसं तो झालं या सर की जरा. मी आताच तो आणत असलो, तुम्हाला सांगतो फ्रेश झालो रात्री. तुम्हाला सांगतो मी लय जागरण झालं म्हणून मला पण सर्दी बिर्दी आता झाली, नाक पॅक झाले. अरे रात्री गारठ झालो आहे ना, त्यामुळे तसं होणारच. ता इकडं शान वाडा टाकते बघा होगा, हे आता ही वाघर लुटली ताय होगा. शान वाडा लुटून टाकला दुपारचा, दुपारचा राहिलेला अजून शान राहिले टाकायचं वाडा. आताशी वाटला काय ताय बरं आहे का? बर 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 बर. रेडकान एक सारखाच डंग माजवलाय, सारखंच तुम्हाला सांगतो ती दाव खात या काय. सकाळी जाणं लागते, त्याला जाऊन सकाळी जाणतो. सारखं मका खाते बघा होगा, इकडं मका खाल्ली या. काय करायचं या, सारखं सुटतं ती दाव. दोन तीन दावी जोडली बरं तुम्हाला सांगतो, ती दाव करडून करडून सागळून टाकते या. काय तर धरून आणलं, बांधलं, शेण लावलं तरी बी खाल्लं. होय डबल दाव खाल्लं. अब्दा झाली मला रात्री तुमची. काय अब्दा करतोय, काय करायचं. 11 वाजता झोप नाही. होय आलो की फुला पाठच रेड काम दमवले ताय म्हणते बघा. त्याला आता साखळीच घेऊन येतो, साखळी आल्यानंतर सगळायच ना या. त्याच्या शरीरात काय तर कमी असेल, तर वाजते बघा ते सारखं तसं हे करत या. सगळते दावत सगळते म्हणजे तोडूनच बघा. हे तर उदाहरण कशाला खोटं बिटं सांगसाल तुम्ही म्हणताय बघा. हे तर जाव आहे का बघा, हे सगळून तोडून टाकलं या बघा. हे कसं आहे, हे बांधायचं शेपरी ठेकडं टाकलं आणि हे सगळून टाकलं या. काय करायचं आहे या, असं मस्त तुम्हाला सांगतो. हे रेडाक लय रेडाक्यात लागले करायला. काय पण बरे आहे का, आळस आता तिकडेला कोणीकडे जावा कोणीकडे नाही असं झालं या. भांड्याचा खिळगा काढलाय तो का तिकडं दिसला का. आता ती भांडी आता घासत बसतीय. आता ताईनं शान वाडा टाकला म्हणल्या ना. आता ही आता ही झोपीतनं उठली आता, कधी झोपत नाही ती बरं का दुपारची, पण रात्री जागरण झाल्यामुळं झोपली. ताय बिन झोपली होती तायला बिन, तायला बिन रात्री तुम्हाला सांगतो करमत नव्हतं. आम्ही इथं नव्हतो, ती रेडाक सुटलेलं झोप झाली ना या. खरंच आई अशी कंडिशन झाली आहे बघा रात्री तुम्हाला सांगतो. आबा बेबाळ आले का तुमच्याकडे दोस्तानं, इकडं तर आलंय बघा आबाळ. आबाळ म्हणजे आज चांगलंच ढगाळ आहे या, ढगाळ वातावरण आहे बघा, एक नंबरच वातावरण आहे. काय करायचं, आमची मका तर लगा जगभर जबरदस्त झाली आहे, लय जबरदस्त मका आली आहे. डोक्यातनं बिन उडा होड खोळा होड कोंबडी अगं लसणात ताय गेले की इकडे होड. मला तिकडे जाऊ दे की हे तर काय आहे. तर मित्रांनो लसूण त्या दिशी लावलेलं उगवून आला बघा, बारीक बारीक कळक कर दिसते आहे का. सगळा लसूण उगवून आला बघा, शेवा आदल्या पलीकडचा आदल्या दिवशी लावलेला आणि ही नंतर लावला होता. मग ही पिन उगून यायला लागलाय, थोडा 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 राहिला याच दिसला का बघा. हे आलाय बऱ्यापैकी उगून आलाय सगळा, काय काय राहिलंय बरं आलायच म्हणायचं. तर दोस्तानं बघा ही मका आली अशी बघा, ही कणस कळकळून बारीक येते बरं. काय काय कणस लय मोठा आहे ती, तुम्हाला दावत होती या साईडला बरं का. जबरदस्तच कणस आली ती, मुरगाच होईल बघा, चांगला मुरगाच होईल. तुमचं काय चाललंय काय नाही सांगा, तुमच्याकडे मका आहे त्या का अशा ती बिन सांगा. एक नंबर आमच्याकडे तर मका आलेली बघा बघा बघा. एक किरळ्या अशा बसली त्या, एक एक दोन पाण्यातच बघा अशा रे. कणस काय वाईट बसली ती का, पण आता मुरगास करावं लागतंय बघा. हे मुरगास करावंच लागतंय आता, मुरगास करावं म्हणजे जनावराला टेन्शन नाही हो.
कोण म्हणतंय राहू द्या, कोण म्हणतंय राह करू नका, कोण म्हणतोय मका चांगली होईल, होय दोस्तान मका चांगली होईल, पर की आंबाळ पण आमची मसरच खात नाही ती, काय करायचं, शिकवडलंय मला मोठं पडलंय, मुरगास खाऊ द्या, हे करू द्या का नको, आणि कोण कोण म्हणतंय मसरासनी मुरगास चालत नाही, तुम्ही जर कोण हिडू बघत असाल शेतकरी तर मसरासनी मुरगास घातल्यानं काय होतं काय नाही ते पण मला सांगा, मला काय त्यातला एवढा अनुभव नाही, पर म्हशीसनी मुरगास हे मका करून ठेवू का नको का मका जर राहू द्या अशीच पिकाला ते पण नक्की सांगा, आणि मुरगास घातल्यावर मसरासनी काय होतं ते पण सांगा, कारण का बरी जर म्हणते ती मकासनी हे मसरासनी मुरगा चालत नाही, वास मारतो इंदुताचा वास येतून, असं बरंच प्रश्न उद्भवते माझ्या मनात, त्यामुळं माझं मन आता चंचल झालंय, करू का नको करू का नको करू का नको असं झालंय, काय करायचं, लसूण मात्र जोरात उगून आला बरं का, एक नंबरच लसूण लावलाय पुन्हा म्हणून पूजनच जबरदस्त का नाही ताय, तायनं लावलाय आमच्या का ताय म्हणते लावलाय लसूण कोणी तिकडून, हे इकडे एवढा खत साठलाय बघा, खत भरपूर झालाय बघा आता रानासनी भरपूर, आता नुसतं घालायचंच का माया घराभोवतणी आपल्या सगळी मका जाय, असं उन्हाळ्याचं पाणी पाहिजे हो, आणि खरं बरं का पावसानं लय भारी काम केलं, पावसानं जे इतकं भारी काम केलं ना जबरदस्त लय मजा, खड्या पण आमचं आता चालू झालं बघा भांडी घासायचं इकडं बघा, आता घेतली भांडी बघा हिनं भरपूर आता फड पाणी घेतली, पाण्याची तिकडे का पाठी भरून ठेवली का उलटी होय, आता तिने घेतलं बघा पाणी बिणी घेतले तायच इकडे दावी बांधायचं काम चालू आहे, संध्याकाळी मसरा आली का डायरेक्ट बांधायला म्हणून, असं एकंदरीत चालू आहे दोस्तानो, तुमचं काय चाललंय काय नाही, आजीनं काय मोबाईल बंद केला काय, बंद झालंय आजी ना सकाळ धरण मोबाईल बघते आजी काय कराय, आणखी तर कुठं गेलती आ का का ग बापू येणार रे, हा तर इकडे बघा मिरच्या वाळू घातली द्या बघा, ही मिरची आता तिकट संपले तिकट करायचं बघा, मिरच्या सकाळ धरण उन्हात वाळू घातलेल्या खोबरं मिरच्या हे सगळं टोटल जाळीवर वाळून घातलं, आता ही मिरच्या वाळल्या काही देट बिट नीट करून तुम्हाला सांगतो कामच लागलं, आता ही एक दोन दिवस ह्यात गुंगतय बघा, हे भरपूर मिरच्या आणली द्या तिकट करायचं पार्सल करायचं, आता तिकट संपलंय ऑर्डर बऱ्याच येऊन पडले द्या, एक दोन दिवसात होईल आपलं तिकट, मग ज्यांच्या कोणाची ऑर्डर आली द्या त्यांना देऊन टाकायचं, कसं थोडा उशीर झाला तर चालेल पण चांगलं चविष्टच द्यायचं त्यासनी खराय खराय का नाही सांगा, आजी काय झोप लागणार का तुम्हाला, होय जावा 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 एक दोन दिवसांनी जावा काय आजीचं सारखं जाणार जाणार करते द्या, मग आता आजीला म्हणलं जावा म्हणलं सोमवारी सोमवारी जाणार आहे ते बघा आजी, तर मित्रांनो चला मग कसा वाटला आपला दुपारचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये, भेटू आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.